students, in the last lecture we see the first law of thermodynamics here and what is the meaning of thermodynamic equilibrium here. Now next topic, thermodynamic state variables and equation of state here. So as per the thermodynamic state variable is considered. In last topic we see that what is the meaning of state variable. State variable कशाला म्हणायचे हे आपण बघितलं आहे. प्रेशर जे चेंज होतात फॅक्टर लाईक ए प्रेशर, व्हॉल्यूम, मास, डेन्सिटी, all these are nothing but the state variables here, like a temperature here. That also we see on the previous lecture here. So thermodynamic state variables and equation of state. All the thermodynamic state variables are the macroscopic variables. It means that macroscopic means what? That you can see here. Microscopic means what? It is very small, that changes you cannot be see here. So as per the thermodynamic state variables is considered, state variables, all the state variables are the macroscopic state variables here, macroscopic variables here. Okay, then a system which is not in equilibrium, a system which is not in equilibrium can't be described as a state variable. म्हणजे स्टेट व्हेरिएबल ही जी कन्सेप्ट आहे इट इज ॲप्लिकेबल ओनली फॉर द थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम कंडिशन. जर एखादी सिस्टीम, एखादी थर्मोडायनामिक सिस्टीम जर ही इक्विलिब्रियम नसेल, देयर इज नो स्टेट व्हेरिएबल्स. जर सिस्टीम थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम मध्ये असेल तरच ते सिस्टीमला काय असेल, स्टेट व्हेरिएबल्स. सो अ सिस्टीम विच इज नॉट इन इक्विलिब्रियम कांट बी डिस्क्राइब बाय इट्स स्टेट व्हेरिएबल. म्हणजे तुम्ही प्रेशर, व्हॉल्यूम, मास, डेन्सिटी ह्याच्याने जर एखादी थर्मोडायनामिक सिस्टीमचं एक्सप्लेनेशन देत असेल तर त्याच्यामध्ये ती जी सिस्टीम आहे ती जर थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम मध्ये नसेल किंवा केमिकल इक्विलिब्रियम मध्ये नसेल किंवा मेकॅनिकल इक्विलिब्रियम मध्ये नसेल, then it cannot be described by its state variable. जर ती सिस्टीम कुठल्या तरी एका इक्विलिब्रियम मध्ये असेल तरच स्टेट व्हेरिएबलने तुम्ही ती सिस्टीम काय करू शकता, एक्सप्लेन करू शकता. So it is very important here in MCQ purpose. Remember here, if the system is in equilibrium, then it will be having only the state variable. System equilibrium मध्ये नसेल तर त्याला state variables नाही. Okay? For example, आपण एक्झाम्पल बघू. आता सपोज एखादा अनफ्लॅटन बॉल घेतला, म्हणजे त्याला वेगवेगळी खाचे असतात. असा बॉल जर घेतला आपण, फुटबॉल बॉल किंवा व्हॉलीबॉल बॉल, तो कसा आहे, प्लेन बॉल पेक्षा थोडासा डिफरंट आहे, त्याला काहीतरी खाचे. आता ते बॉल जेव्हा फुगवलेला आहे, जेव्हा बॉल हा फुगवलेला आहे तर त्याचा प्रेशर आउटसाइड प्रेशरपेक्षा कसा आहे, ऑब्विसली जास्तच आहे. पण सपोज तो बॉल जो आहे तो जर आपण पंक्चर केला तर काय होणार आहे, त्या बॉल मधले सगळं प्रेशर काय होणार आहे, निघून जाणार. म्हणजे इट विल बी ट्रायज टू अचीव द ॲटमॉस्फेरिक प्रेशर. म्हणजेच ॲज पर द एक्झाम्पल इन एअर इन बॉल कन्सिडर, जेव्हा तो आपण बॉल घेतोय फक्त तो इक्विलिब्रियम मध्ये आहे का, सराउंडिंग पेक्षा त्याचा प्रेशर कसा आहे, डिफरंट आहे. तसंच जर तो पंक्चर केला तर त्याच्यातला प्रेशर काय होणार आहे, निघून जाणार. म्हणजे तो काय होणार आहे, सराउंडिंगच्या प्रेशर करणार. सो दिस इज द व्हेन द बॉल इज नॉट पंक्चर इट विल बी इन ए अनइक्विलिब्रियम कंडिशन, बट व्हेन द पंक्चर at that time it will be, its pressure will be same as like a surrounding pressure, and you can say that now that pressure, now that ball is in equilibrium condition and you can say what about their pressure, volume. आलं लक्षात. थर्मोडायनामिक स्टेट व्हेरिएबल्स म्हणजे काय, फक्त इक्विलिब्रियम कंडिशनलाच तुम्ही स्टेट व्हेरिएबल त्या सिस्टीमचे डिफाइन करू शकता. सिस्टीम इक्विलिब्रियम मध्ये नसेल तर तुम्ही त्याचे स्टेट व्हेरिएबल्स डिफाइन करू शकत नाही. ओके, देन आता स्टेट व्हेरिएबल्स, त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट काय आहे, इक्वेशन ऑफ स्टेट. आता इक्वेशन ऑफ स्टेट काय म्हणायला, कशाला म्हणायचं, इट्स नेम इंडिकेट्स इट्स मिनिंग हिअर. थर्मोडायनामिक स्टेट व्हेरिएबल म्हणजे काय की एखादी सिस्टीम जी आहे इक्विलिब्रियम सिस्टीम, त्याची ती डिफाइन करण्यासाठी जे आपण व्हेरिएबल्स वापरतो ते म्हणजे स्टेट व्हेरिएबल. आणि ह्या स्टेट व्हेरिएबल मध्ये जे काही मॅथमॅटिकल रिलेशन असेल दॅट इज कॉल्ड एज अ इक्वेशन ऑफ स्टेट हिअर. म्हणजे स्टेट व्हेरिएबल्स मध्ये जे इक्वेशन असेल त्या इक्वेशनला काय म्हणायचं, इक्वेशन ऑफ स्टेट हिअर. सो इक्वेशन ऑफ स्टेट इट इज नथिंग बट द मॅथमॅटिकल रिलेशन बिटवीन स्टेट व्हेरिएबल हिअर. मॅथमॅटिकल रिलेशन बिटवीन द स्टेट व्हेरिएबल इज कॉल्ड एज अ इक्वेशन ऑफ स्टेट हिअर. आलं लक्षात. इक्वेशन ऑफ स्टेटचं मिनिंग काय होतं, स्टेट व्हेरिएबल मधलं मॅथमॅटिकल रिलेशन. फॉर एक्झाम्पल, PV is equals to nRT. PV is equals to nRT. P is what? Pressure. V volume. N number of moles. R constant. T temperature here. So all these are the variables here. P variables आहे, V variables आहे, N number of moles आहे, R gas constant आहे, T temperature आहे. So this is the relation between the state variable. म्हणून ह्या इक्वेशनला काय म्हणायचं, इक्वेशन ऑफ स्टेट. तुम्ही वॅन डर वाल्स जे इक्वेशन आहे त्याच्यामध्ये प्रेशर, व्हॉल्यूम आहे,
तुम्ही त्या इक्वेशनला सुद्धा काय म्हणू शकतात, इक्वेशन ऑफ स्टेट हियर. Because equation of state, it is nothing but the mathematical relation between the variable here. W is equals to PdV, that is also the equation of state here. So all these are the equation of state which gives the mathematical relation between the state variables. Okay, so are you understood the meaning of equation of state and the thermodynamic state variable? Okay, then next as per the PV is equals to nRT is considered. This is nothing but the ideal gas equation. It is nothing but the equation of state. PV is equals to nRT. जर आपण एखादी सिस्टीम घेतली, सपोज थर्मोडायनामिक सिस्टीम घेतली, एखादा सिलेंडर घेतला, त्या सिलेंडर मध्ये सपोज एखादा मासलेस फ्रिक्शनलेस पिस्टन ठेवला, तर तो पिस्टन सपोज आपण काय केलं, पिस्टननी कॉम्प्रेस केलं, तर कॉम्प्रेस केल्यानंतर काय होणार आहे, देयर इज अ चेंज इन प्रेशर. एक्सपांड केला तर काय होणार आहे, चेंज इन व्हॉल्यूम. मग तो चेंज इन व्हॉल्यूम, चेंज इन प्रेशर त्या सिलेंडर मध्ये किंवा एखाद्या थर्मोडायनामिक सिस्टीम मध्ये जो चेंज होते तो आपण एका ग्राफिकल रिप्रेझेंटेशनने दाखवतो. जसे हे इक्वेशन मॅथमॅटिकल रिलेशन दाखवलं आपण आयडियल गॅस इक्वेशन, तसेच ग्राफिकली सुद्धा आपल्याला हे इक्वेशन रिप्रेझेंट करता येतात आणि त्याला काय म्हणायचं, पीव्ही डायग्राम. दॅट डायग्राम इज कॉल्ड एज ए पीव्ही डायग्राम. सो द ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ ए thermodynamic system, that representation is called as a PV diagram here. So this one is a typical PV diagram. This one is a typical PV diagram. PV diagram म्हणजे काय, P will be on the y-axis, volume will be on the x-axis. Pressure will be on the y-axis and volume will be on the x-axis. So this one is a diagram for the typical PV diagram. Graphical representation of equation of state is called the PV diagram. जे आपण इक्वेशन ऑफ स्टेट बघतोय किंवा स्टेट व्हेरिएबल मधले इक्वेशन जे आहे ते ग्राफिकली रिप्रेझेंट केल्यानंतर त्या ग्राफिकल रिप्रेझेंटेशनला काय म्हणायचं, पीव्ही डायग्राम. So the PV diagram, it is nothing but the graphical representation of equation of state is called the PV diagram here. If in that graphical representation, if you are plotting the pressure versus volume and temperature remains constant, then that graphical representation, it is also called as a isotherm. It is also called as a isotherm. In MCQ purpose, it will be asked here. So remember, isotherm means temperature is constant in that graphical representation. PV diagram ची डेफिनेशन लिहिता येईल, इट इज नथिंग बट द ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ इक्वेशन ऑफ स्टेट. इक्वेशन ऑफ स्टेटचं जे ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आहे त्याला काय म्हणायचं, पीव्ही डायग्राम. ओके, नाव आता ह्या पीव्ही डायग्रामचं आपण एक एक्झाम्पल घेऊ. लक्षात आले, हे पीव्ही डायग्राम म्हणजे काय, इट इज द ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ इक्वेशन ऑफ स्टेट. आता ही जी आयडियल गॅस इक्वेशन आहे आपण तेच एक्झाम्पल घेऊ. आयडियल गॅस इक्वेशन जे आहे पीव्ही इज इक्वल्स टू nRT. आता सपोज एखादा गॅस सिलेंडर घेतला, त्या गॅस सिलेंडर मध्ये आपण जेव्हा गॅस भरतो तेव्हा त्याचं इक्वेशन काय असतं, पीव्ही इज इक्वल्स टू nRT. आयडियल गॅस असेल तर. आता सपोज त्याच्यामध्ये मी एक पिस्टन ठेवला, तो पिस्टन सपोज मी काय केलाय, इनवर्ड डिरेक्शनने मूव्ह केला तर तो गॅस काय होईल, कॉम्प्रेस होईल. आउटवर्ड डिरेक्शनने मूव्ह केला तर काय होणार आहे, तो गॅस काय होणार आहे, एक्सपांड होणार. ह्या ज्या कंडिशन्स आहे ह्या आपण ग्राफिकली सुद्धा रिप्रेझेंट करू शकतो. कसं काय, तर पहिली जी डायग्राम आहे, फर्स्ट डायग्राम. आता हे पीव्ही डायग्राम मध्ये आपण एक्झाम्पल घेतलं गॅस सिलेंडरचं इक्वेशन. तिथे जे कॉम्प्रेशन आणि एक्सपान्शन ऑफ द गॅस होतं त्याचं इक्वेशन आहे इंटिग्रेशन वर्क डन इज इक्वल्स टू इंटिग्रेशन ऑफ पीडीव्ही. आता तुम्हाला त्या गॅस सिलेंडर मध्ये जेव्हा तुम्ही पिस्टन जो आहे तो जेव्हा एक्सपांड करता, कॉम्प्रेस करता, तेव्हा तिथे काहीतरी वर्क डन होतं. मग ते वर्क डन किती होतं किंवा ते वर्क डन कसं काढायचं, तर ते ग्राफिकली तुम्ही ते वर्क डन काढू शकता. वर्क डनचा काय फॉर्म्युला आहे, चेंज इन वर्क डन इज इक्वल्स टू पीडीव्ही. आता आपल्याला त्याचा वर्क डन काढायचा आहे ग्राफिकली. सो वी आर टेकिंग द इंटिग्रेशन ऑफ दिस फॉर्म्युला. इंटिग्रेशन फ्रॉम इनिशियल स्टेट टू द फायनल स्टेट. सो VI टू द VF इंटिग्रेशन ऑफ DW इज इक्वल्स टू इंटिग्रेशन ऑफ पीडीव्ही. आलं लक्षात. गॅस सिलेंडरचं एक्झाम्पल घेतोय आपण पीव्ही डायग्राम बघण्यासाठी. त्याचं इक्वेशन आहे W इज इक्वल्स टू इंटिग्रेशन ऑफ पीडीव्ही. आता पहिल्यांदा जे ग्राफिकल रिप्रेझेंटेशन दाखवलेलं आहे, ऑन द एक्स एक्सिस देयर इज अ V, ऑन द वाय एक्सिस देयर इज अ P. ओके, आता ग्राफिकली तुम्ही जर हे इक्वेशन जे आहे W इज इक्वल्स टू पीडीव्ही जर प्लॉट केलं, सपोज पहिल्यांदा जो पिस्टन आहे, इफ वी आर मूव्हिंग दॅट पिस्टन इन द आउटवर्ड डिरेक्शन, इफ वी आर मूव्हिंग दॅट पिस्टन इन द आउटवर्ड डिरेक्शन, जर आउटवर्डला तो पिस्टन येत असेल तर काय होणार आहे, त्या गॅस सिलेंडर मध्ये गॅस मॉलिक्युलचं एक्सपान्शन झाल्यामुळे काय होणार, तिथलं प्रेशर काय होणार आहे, कमी होणार आहे.
प्रेशर कमी झाला म्हटल्यानंतर एक्सपान्शन मध्ये व्हॉल्यूम काय होतो, वाढत जातो. म्हणजे सुरुवातीला काय प्रेशर डिक्रीजेस ॲज द वर्क डन विल बी इन्क्रीजेस. म्हणजेच काय होते, एक्सपान्शन प्रोसेस मध्ये प्रेशर जसं जसं पिस्टन बाहेर येते प्रेशर काय होते, गॅस मॉलिक्युल्सचा कमी होते. गॅस मॉलिक्युलचं प्रेशर कमी होते पण व्हॉल्यूम काय होते, वाढत जाते. व्हॉल्यूम वाढत जाते म्हणजे त्याचं वर्क डन काय होते, इट विल बी गोज ऑन इन्क्रीजिंग. मग ग्राफिकली तुम्ही कसं रिप्रेझेंट करणार, आज द स्टार्टिंगला सपोज प्रेशर पी आहे P1. ओके, प्रेशर जसं जसं पिस्टन जो आहे तो आउटसाइडला येतोय त्याच्यावरचं प्रेशर काय होते, कमी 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 होत चाललं. पण व्हॉल्यूम काय होत चाललाय, वाढत चाललं. सो दिस वन इज द V1 and this one is the V2 here, and this one is the P1 and this one is the P2 here. So the pressure will be decreases from P1 to P2 and the volume will be increases from the V1 to V2 here. एक्सपान्शन मध्ये व्हॉल्यूम वाढत असल्यामुळे काय होणार, तिथं वर्क डन पॉझिटिव्ह येणार. सो दिस वन इज फर्स्ट कंडिशन व्हेन द पॉझिटिव्ह वर्क डन विथ व्हेरिंग प्रेशर हियर. आले लक्षात, पहिल्यांदा एक्सपान्शन मध्ये काय होतं ते. आता सेकंड कंडिशन, आता सपोज तो जो पिस्टन आहे गॅस सिलेंडर मध्ये तो काय केला आपण, इनवर्ट डिरेक्शनला मूव्ह केला. इनवर्ट डिरेक्शनला मूव्ह केलं म्हणजे काय आपण केलं, कॉम्प्रेस केलं. जेव्हा आपण सिलेंडर मध्ये गॅस कॉम्प्रेस करतो तेव्हा काय होते, गॅस कॉम्प्रेस केल्यामुळे ते गॅस मॉलिक्युल्स जे आहेत ते कॉम्प्रेस होतात म्हणजे त्यांच्यावरचं प्रेशर काय होतंय, वाढत चाललं. प्रेशर वाढते म्हणजे व्हॉल्यूम काय झाला, कमी कमी होत चाललं. प्रेशर वाढते म्हणजे व्हॉल्यूम काय झाला, कमी कमी. सो दिस वन इज अ सेकंड डायग्राम फॉर द सुरुवातीला प्रेशर व्हॉल्यूम किती आहे, V2 आणि V1. आता फक्त डायरेक्शन लक्षात ठेवा तुम्ही, दोन ॲरो आहे. एक्सपान्शन मध्ये ॲरो डायरेक्टेड आहे आणि इकडे काय आहे, एक्सपान्शन इन्क्रीज होत चालला आहे. सो P2 आणि P1. आणि जेव्हा व्हॉल्यूम हा कमी कमी होत चालला आणि प्रेशर वाढत चालले तेव्हा त्याला काय म्हणायचं, वर्क डन इज इक्वल्स टू निगेटिव्ह हियर. सो दिस इज द निगेटिव्ह वर्क डन हियर. compression as the pressure will be increased, work done is negative. सेकंड कंडिशन आली लक्षात. पिस्टन इनवर्ट डिरेक्शनला मूव्ह केला, पिस्टन इनवर्ट डिरेक्शनला मूव्ह केल्यामुळे व्हॉल्यूम काय झाला, व्हॉल्यूम कमी कमी होत गेला. व्हॉल्यूम कमी त्याच्यामुळे गॅस मॉलिक्युल्सचं प्रेशर वाढत गेलेलं आहे. प्रेशर वाढल्यामुळे वर्क डन काय झालेलं आहे, निगेटिव्ह हियर. सो दिस वन इज द कंडिशन फॉर द निगेटिव्ह वर्क डन. दिस इज द कंडिशन फॉर द निगेटिव्ह वर्क डन हियर. ओके, नाउ थर्ड कंडिशन. थर्ड कंडिशन मध्ये काय केलेलं आहे की प्रेशर रिमेन्स कॉन्स्टंट. थर्ड कंडिशन मध्ये फॉर पॉझिटिव्ह वर्क ॲट कॉन्स्टंट P हियर इन विच द कॉन्स्टंट प्रेशर विल बी कॉन्स्टंट. प्रेशर कॉन्स्टंट असल्यामुळे काय झालेलं आहे, तिथे फक्त एक स्ट्रेट लाईन दिसते. प्रेशर कॉन्स्टंट असल्यामुळे इथे काय दिसते, फक्त एक स्ट्रेट लाईन दिसते. तुम्ही जर बघितलं तर व्हॉल्यूम विल बी चेंजेस बट द प्रेशर विल बी रिमेन सेम हियर. मग ह्या कंडिशनला पॉझिटिव्ह वर्क डन ॲट कॉन्स्टंट P, वर्क डन विल बी चेंजेस फ्रॉम फायनल स्टेट टू द इनिशियल स्टेट. P काय राहते, कॉन्स्टंट, फक्त चेंज काय होतंय, व्हॉल्यूम. म्हणून तुम्ही हे काय लिहू शकता, इक्वेशन W इज इक्वल्स टू P इंटिग्रेशन ऑफ V इज द VF मायनस VI. ओके, तर आता हे जे डायग्राम्स आहेत तुम्ही ह्या काय यूज आहे त्या डायग्रामचा, तुम्ही ग्राफिकल रिप्रेझेंटेशन काढतात म्हणजे काय करतात, तर ग्राफिकल रिप्रेझेंटेशन काढता म्हणजे काय करताय, तुम्ही त्या इक्वेशनचा एरिया अंडर द कर्व करता. इंटिग्रेशन म्हणजे काय करता तुम्ही, आता तुम्ही ऑलरेडी 11th इंटिग्रेशन डेरिव्हेशन सगळं शिकलेलं. जेव्हा आपण एखाद्या क्वांटिटीचं इंटिग्रेशन घेतो म्हणजे काय करतो, इंटिग्रेशन घेतल्यानंतर जो ग्राफ येतो, जो ग्राफ प्लॉट केलेला आहे त्या ग्राफच्या अंडर जो एरिया आहे दॅट वी आर फाइंडिंग हियर. म्हणजे आता सपोज आपण हा ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आहे, W इज इक्वल्स टू इंटिग्रेशन ऑफ PdV हियर. तुम्ही हे इंटिग्रेशन म्हणजे काय, ह्या ग्राफच्या अंडर जो एरिया आहे तो तुम्ही फाइंड आउट, ह्या ग्राफच्या अंडर जो एरिया आहे तो तुम्ही फाइंड आउट करतात. आणि इथे ह्या ग्राफच्या अंडर जो एरिया आहे तो काय करताय, तुम्ही इथे फाइंड आउट करताय. It means in the from the graphical representation you will get the area under the curve here. So this is the very important PV diagram here. कुठल्याही इक्वेशन ऑफ स्टेटची जर तुम्ही PV डायग्राम काढली तर तुम्ही त्या क्वांटिटीचा त्या इक्वेशनचा काय काढू शकता, एरिया अंडर द कर्व. इंटिग्रेशन घेता म्हणजे काय करताय तुम्ही, एरिया अंडर द कर्व हियर. So this is the theory regarding with the thermodynamic state variable and equation of state here. आले लक्षात. फक्त पहिल्यांदा कंडिशन लक्षात ठेवा, जर जेव्हा गॅस मॉलिक्युल्स हे एक्सपांड होतात व्हॉल्यूम वाढत जातो, प्रेशर कमी कमी होत जातं. म्हणून हा ॲरो जो आहे तो कसा आहे, अगोदर खालच्या दिशेने जाते.
का प्रेशर कमी होत जाईल, म्हणून तिथं वर्क डन कसं आहे पॉझिटिव्ह. सेकंड डायग्राम जे आहे तिथं व्हॉल्यूम काय होतंय, जसं जसं व्हॉल्यूम कमी होते कॉम्प्रेशन मध्ये पण प्रेशर काय होते वाढते, म्हणून हा ॲरो जो आहे तो कसा आहे अपवर्ड डिरेक्शन आणि त्याला काय म्हणायचं निगेटिव्ह वर्क डन. आणि जेव्हा प्रेशर कॉन्स्टंट आहे यू विल गेट ओनली द स्ट्रेट लाईन विच इज पॅरलल टू द व्हॉल्यूम. म्हणून इथे जर तुम्हाला वर्क डन भेटतंय इट इज यू गेट हिअर वर्क डन W is equals to P VF minus VR. So this is the very important topic here. As per the MCQ is considered, the question will be asked on this topic.